इथं आम्ही क्रेटावर शॅडो ग्रे कलर केलेला आहे. तर तुम्ही पाहताल की शॅडो ग्रे प्लस ब्लॅक ह्या दोन कॉम्बिनेशनमध्ये क्रेटा तयार केली गेलेली आहे. कलर ह्या दोन्ही कलर कॉम्बिनेशन एवढा छान दिसतोय. तुम्ही अजून दुसरं पाहताल की हेच एक मॉडेल आहे की ज्याच्यामध्ये बरेचसे डिफेक्ट आले होते. हुंडाई कंपनीमध्ये ज्यावेळेस या गाड्या तयार झाल्या होत्या मॅन्युफॅक्चरिंग रिपोर्ट याचे कोपरे निघायचे. त्यामुळं आम्हाला पण थोडं धास्ती होती की अरे हा गाडीचा कलर कसा दिसेल किंवा हा कलर ह्याला सूट होईल का नाही होईल. तर पाहताय मला तर गाडीचा कलर खरंच खूप छान झालेला आहे. आणि जसं बाहेरनं गाडी छान झाली तशी ही गाडी आपण सुद्धा खरंच खूप छान झालेली. टॅन कलरमध्ये टॅन आणि ब्लॅक कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. सध्या ह्या टाईपचे फीचर्स येतात ते आम्ही आता क्रेटामध्ये यूज केलेले. गाडी खूप सुंदर झालेली. तुम्ही पाहताल की ॲम्बियंट लाईट, त्याच्यानंतर ही हायड्रोग्राफी जी कार्बन फिल्ममध्ये केलेली आहे, त्याच्यानंतर स्टेरिंग पण बघताल तर ते ड्युएल टोनमध्ये केलेले ब्लॅक प्लस टॅन. त्यामुळे ना ह्या गाडीला ना एक चांगला खूप सुंदर असं लुक आलेलं आहे. गाडी ज्यावेळेस आली ती त्यावेळेस आम्ही पण थोडं ह्याच्यामध्ये होतो कारण कस्टमरचे एक्सपेक्टेशन खूप जास्त होते आणि त्या एक्सपेक्टेशन प्रमाणे आम्हाला करावं लागलं.